Nutrition. Some life processes go on continuously in living organisms. Substances which are digested and assimilated for obtaining energy and for the growth and health of our body are called foodstuff. म्हणजेच बघा, सजीवांमध्ये काही जीवन प्रक्रिया अव्याहतपणे अखंडपणे चालू असतात. आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी व निरोगी राखण्यासाठी ज्या पदार्थांचं पचन म्हणजेच डायजेशन होतं किंवा असिमिलेशन होतं म्हणजे ते ॲब्झॉर्ब होत असतात आणि ऊर्जा प्राप्त होते, त्यांना आपण अन्नपदार्थ असं म्हणत असतो. वी गेट सेव्हरल टाईप ऑफ न्यूट्रिएंट्स फ्रॉम फूडस्टफ. आपल्याला बऱ्याच प्रकारे अन्नघटकांमधून अन्नामधून अन्नघटक पुरवले जातात आणि न्यूट्रिएंट्स कॅन बी क्लासिफाईड इंटू 2 टाईप, नेमली न्यूट्रिएंट्स अँड मायक्रोन्यूट्रिएंट्स. 2 प्रकारचे न्यूट्रिशन असतात, त्याला मायक्रो अँड मॅक्रो असं 2 प्रकारचे न्यूट्रिएंट्स आपण बघू शकतो. न्यूट्रिएंट्स लाईक द कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स अँड फॅट्स आर रिक्वायर्ड इन लार्ज क्वांटिटी. ज्या आपल्याला खूप जास्त प्रमाणात लागतात, जसं कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आणि फॅट्स आहेत, त्याला आपण मॅक्रोन्यूट्रिएंट्स म्हणत असतो. अँड द मॅक्रोन्यूट्रिएंट्स दॅट वी कॅन कॉल and the minerals and vitamins are required in very small quantity. They are called the micronutrients. ज्या आपल्याला अगदी कमी प्रमाणात लागतात, ज्याला आपण म्हणत असतो की विटॅमिन्स अँड मिनरल्स, त्याला आपण मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणत असतो. आता बघा इकडं द प्रोसेसेस ऑफ टेकिंग इन अँड यूजिंग फूड विच टेक्स प्लेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम इज कॉल्ड न्यूट्रिशन. न्यूट्रिशनची व्याख्या तुम्हाला माहितीच आहे. आणि नीड काय आहे, काय गरज आहे न्यूट्रिशनची? टू सप्लाय द एनर्जी रिक्वायर्ड फॉर द डुईंग वर्क. आपल्याला काम करण्यासाठी एनर्जीची गरज असते, ती न्यूट्रिशनने मिळत असते. ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ बॉडी. आपल्या बॉडीची शरीराची वाढ होत असते. टू रिप्लेस द डॅमेज सेल अँड रिपेअर टिश्यूज. झीज भरून काढण्याचं काम न्यूट्रिशन करत असतात. टू फाईट डिसीजेस. आजारांशी लढण्याचं काम न्यूट्रिशन करत असतात. नाव ऑटोट्रॉपिक न्यूट्रिशन अँड हायड्रोट्रॉपिक न्यूट्रिशन म्हणजे काय? सम ऑर्गॅनिझम्स कॅन प्रोड्यूस देअर ओन फूड अँड दस नरिश देमसेल्फ. दिस इज कॉल्ड द ऑटोट्रॉपिक न्यूट्रिशन. म्हणजे जे ऑर्गॅनिझम स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात त्याला ऑटोट्रॉपिक म्हणतात. अँड हायड्रोट्रॉपिक याच्या उलट, सम ऑर्गॅनिझम्स डिपेंड ऑन अदर ऑर्गॅनिझम्स, प्लांट्स ऑर ॲनिमल्स फॉर देअर फूड. त्यांच्या अन्नासाठी ते दुसऱ्या ऑर्गॅनिझम्सवर अवलंबून असतात, जसं काही प्लांट आणि ॲनिमल्सवरती अवलंबून असतात. त्यांना आपण हायड्रोट्रॉपिक न्यूट्रिशन असं म्हणत असतो. आता ऑटोट्रॉपिक प्लांट कशाला म्हणतात बघा. प्लांट त्यांचं ओन फूड कसं प्रोड्यूस करतात. प्लांट अल्सो नीड फूड फॉर देअर ग्रोथ. प्लांटला त्यांच्या ग्रोथसाठी फूडची गरज असते. दे कॅन प्रोड्यूस देअर ओन फूड विथ द हेल्प ऑफ सनलाईट अँड क्लोरोफिल. सनलाईट म्हणजे सूर्यप्रकाश आणि त्यांच्या पानामध्ये असणारं क्लोरोफिल यांच्या मदतीने ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. प्लांट मेक देअर फूड इन देअर लिव्स. त्यांच्या पानांमध्ये ते फूड तयार करतात विथ द हेल्प ऑफ ऑर युझिंग वॉटर अँड न्यूट्रिएंट्स. पाणी आणि न्यूट्रिएंट्स सॉईलमधून घेतात, फ्रॉम द सॉईल, मातीमधून घेतात. अँड कार्बन डायऑक्साईड फ्रॉम द एअर. एअरमधून ते कार्बन डायऑक्साईड घेतात. दिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज अ फोटोसिंथेसिस. यालाच आपण फोटोसिंथेसिस असं म्हणत असतो. याचं एक फॉर्म्युला पण तुम्हाला इथे दिलेला आहे. केमिकल रिॲक्शन आहे, कारण ही एक केमिकल प्रोसेस आहे. केमिकल रिॲक्शन अशी आहे की कार्बन डायऑक्साईड प्लस वॉटर, सनलाईट अँड क्लोरोफिल त्याच्यामधून मिळतं, तिथून घेतात आणि फूड ग्लुकोज त्याच्यात रिलीज होतं किंवा तयार होतं आणि ऑक्सिजनसुद्धा रिलीज होत असतो. म्हणजे बघा 6CO2 प्लस 6H2O म्हणजे कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर. सनलाईट क्लोरोफिल वरून घ्यायचं, त्याच्यामधून काय रिलीज होतं? C6H12O6 हा ग्लुकोजचा फॉर्म्युला आहे, प्लस 6O2 म्हणजे ऑक्सिजन पण रिलीज होत असतो. हा फॉर्म्युला तुम्हाला पाठ करायचा आहे. प्लांट कन्वर्ट लाईट एनर्जी इंटू केमिकल एनर्जी अँड स्टोर्ड इट इन द फॉर्म ऑफ फूड. प्लांट काय करतात की ही जी एनर्जी असते ही अन्नाच्या स्वरूपात साठवून ठेवतात. ही रासायनिक प्रक्रिया आहे, रासायनिक ऊर्जा आहे आणि ती अन्नाच्या स्वरूपात साठवून ठेवतात. वॉटर, मिनरल अँड सॉल्ट आर ॲब्झॉर्ब बाय रूट फ्रॉम द सॉईल. पाणी आहे किंवा खनिज, क्षार हे सगळे सॉईलमधून रूटने ते ॲब्झॉर्ब करतात. द स्टेम ट्रान्सपोर्ट देम अप टू द लिव्स. आणि जे खोड असतं ते पाणी आणि क्षार पानांपर्यंत पोहोचवत असतात. द लिव्ह हॅव मायक्रोस्कोपिक ओपनिंग कॉल स्टोमॅटा.
through which they take in the CO2 from the air. सूक्ष्म छिद्रे असतात असे पानांमध्ये, बारीक असे छिद्रे असतात आणि हवेतील CO2 त्याच्याद्वारे घेतला जातो आणि त्याला आपण स्टोमॅटा असं म्हणत असतो. पर्णरंध्र त्याला म्हणतात. आणि पानांमध्ये असणारं ते क्लोरोफिल जे असतं, म्हणजे द क्लोरोप्लास्ट प्रेझेंट इन द लीव्स कंटेन क्लोरोफिल. पानांमध्ये क्लोरोप्लास्ट असतं ज्याच्याने क्लोरोफिल कंटेन करतात ते. विच ॲब्झॉर्ब सनलाईट, ते सनलाईट ॲब्झॉर्ब करतात. हेल्पिंग टू कन्वर्ट कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर इन टू फूड. आणि फूडमध्ये आणि पाण्यामध्ये हे कन्वर्ट करण्याचं काम करत असतात. ऑक्सिजन इज गिवन आउट इन दिस प्रोसेसेस. आणि ह्या प्रोसेसमध्ये ऑक्सिजन मात्र बाहेर पडत असतो किंवा आउट होत असतो. बिसाइड्स लिव्स फोटोसिंथेसिस टेक्स प्लेस इन सम अदर पार्ट लाईक ग्रीन स्टीम टू ॲज दे कंटेन क्लोरोफिल. काही ठिकाणी ग्रीन पार्ट असतो त्याच्यामधून सुद्धा फोटोसिंथेसिसचं काम हे होत असतं. जसं आपण विचार करतो की याच्यामध्ये अडॅप्टेशनमध्ये आपण पाहिलं होतं की काही हे जे होते डेझर्ट प्लांट होते ते फ्लॅशी आणि बल्गिंग होते, तर त्यांच्याने क्लोरोफिल हे तयार होत असतं त्यांच्यामध्येच. नाव ट्रान्सपोर्ट सिस्टीम इन द प्लांट. टेक पंपकिन स्टेम हॅव्हिंग 2-3 leaves, cut it under water with the sharp blade. Take some water in conical flask and add the 7-8 drops into it. Put the pumpkin stem vertically in the flask. Observe the changes that take place in it and discuss them in the classroom. काय सांगितलं आहे? भोपळ्याचं एक वेल घ्यायचं आहे, 2-3 पानांचा एक तुकडा घ्यायचा आहे, त्याचा खोड चाकूने कापायचं आहे आणि ते एका चंचू पात्रात ठेवायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला शाही पण टाकायची आहे काही प्रमाणामध्ये. आणि ही शाही टाकल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की काय होतं नेमकं. तर बघा, द ट्रान्सपोर्ट सिस्टीम ऑफ प्लांट्स कन्सिस्ट ऑफ द झायलेम अँड द फोलेम. ही जी ट्रान्सपोर्ट सिस्टीम असते प्लांटची त्याच्यामध्ये झायलेम आणि फोलेम असे 2 प्रकारच्या वहन व्यवस्था असतात. आणि त्याच्याने काय होतं बघा, द झायलेम ट्रान्सपोर्ट मिनरल्स अँड वॉटर फ्रॉम द रूट टू ऑल एरियल पार्ट ऑफ द प्लांट. हे झायलेम जे असतात ते काय करत असतात, जलवाहिन्या ज्यांना आपण म्हणतो ते मुळांकडून पाणी आणि क्षार वनस्पतींच्या वरच्या भागापर्यंत पोहोचवत असतात. द फोलेम ट्रान्सपोर्ट द फूड ग्लुकोज. आणि फोलेम काय करतात, जे फूड असतं म्हणजे ग्लुकोज असतं ते पोहोचवण्याचं काम करतात फ्रॉम द लिव्स टू अदर पार्ट ऑफ द प्लांट वेअर इज आयदर कन्झ्युम ऑर स्टोर्ड. आणि ह्या ज्या रसवाहिन्या असतात त्या वनस्पतींच्या इतर भागापर्यंत ह्या वापरतात किंवा साठवून ठेवण्याचं काम, साठवणूक करून ते वाहून नेलं जातं. तर अशा प्रकारची वेअर आयदर कन्झ्युम ऑर स्टोर्ड through the plant have the transport system. They do not have the separate digestive or excretory system. आणि ही जी वहन व्यवस्था असते ही वनस्पतींमध्ये अशी स्वतंत्र पचन व्यवस्था किंवा उत्सर्जन व्यवस्था नसते जशी माणसांमध्ये असते. म्हणजे काय होतं की आपण जे ब्ल्यू कलरचे इंक टाकलेली आहे आणि ते जे एका भोपळ्याचा वेल तिथे ठेवला आहे, तर काय होईल, भोपळा पण असा ब्ल्यूइश दिसायला लागेल काही दिवसांनंतर. म्हणजे हे का घडतं, कारण ह्या ज्या झायलेम आणि फोलेम आहेत यांच्यामार्फत सगळ्या प्रकारचं जे पाण्यामध्ये आहे किंवा आजूबाजूला आहे ते पूर्ण पानांपर्यंत पोहोचवण्याचं काम झायलेम आणि फोलेम करत असतात. त्यालाच आपण ट्रान्सपोर्ट सिस्टीम असं म्हणतो. आता फाइंड आउट, लेट्स रिकॉल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित पाहायच्या आहेत आणि अभ्यासायच्या आहेत. नाउ नेक्स्ट, प्लांट प्रोड्यूस कार्बोहायड्रेट्स बाय द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस. प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये वनस्पती काय करतात, कार्बोहायड्रेट्स तयार करतात. कार्बोहायड्रेट्स आर मेड फ्रॉम कार्बन, हायड्रोजन अँड ऑक्सिजन. कार्बोहायड्रेट्स कशाने बनतात, तर कार्बन, हायड्रोजन अँड ऑक्सिजन याच्याने बनतात. अँड प्रोटीन्स आर मेड फ्रॉम कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन अँड नायट्रोजन. प्रोटीन्स कशाने बनतात, कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन अँड नायट्रोजन याच्याने प्रोटीन्स बनतात. हाऊ डू प्लांट्स ऑब्टेन द नायट्रोजन नेसेसरी फॉर द सिंथेटिक्स ऑफ प्रोटीन्स. आता नेमकं काय होतं की आपल्याला हायड्रोजन माहिती आहे, याच्यातच असतो. ऑक्सिजन पण कसे घेतात हे आपल्याला माहिती आहे, पण नेमकं नायट्रोजन हे कसं घेतात हे आपल्याला माहिती नाही आहे, तर ते आपल्याला बघायचं आहे. एअर कंटेन गॅसेस नायट्रोजन, हाऊएव्हर प्लांट्स कॅनॉट युटिलाइज गॅसेस नायट्रोजन. म्हणजे गॅस फॉर्ममधला नायट्रोजन प्लांट घेऊ नाही शकत.
इट नीड टू बी फिक्स दॅट इज कन्वर्ट इन टू द कंपाऊंड्स. म्हणजे त्याला संयुगामध्ये त्याचं रूपांतर करावं लागतं. गॅस फॉर्ममध्ये कोणतंच प्लांट ते घेऊ शकत नाही. म्हणून फिक्सेशन ऑफ नायट्रोजन ऑकर बाय बायोलॉजिकल अँड ॲटमॉस्फेरिक मोड. आणि ॲटमॉस्फेरिक आणि बायोलॉजिकल मोडने हे फिक्सेशन करावं लागतं. आता बायोलॉजिकल फिक्सेशन कसं असतं बघा. टू डिफरंट टाईप ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स कॅन ब्रिंग अबाउट बायोलॉजिकल नायट्रोजन फिक्सेशन. दोन प्रकार आहेत. एक म्हणजे रूट नोड्युल्स ऑफ लेग्युमिनस पार्ट कंटेन द रायझोबोम्स मायक्रो ऑर्गॅनिझम्स. बघा आता इथे तुम्हाला चित्रात दिसतंय हे व्हाईट जे आहेत ते रूट नोड्युल्स आहेत. त्यालाच आपण काय म्हणत असतो, रायझोबोम्स म्हणत असतो. अँड द मायक्रो ऑर्गॅनिझम्स ॲब्सॉर्ब ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन अँड कन्वर्ट इट इन टू द नायट्रेट कंपाऊंड. हे काय करतात, मायक्रो ऑर्गॅनिझम्स हा नायट्रोजन ॲब्झॉर्ब करतात आणि त्याला नायट्रेटमध्ये रूपांतरित करतात आणि प्लांटला पुरवत असतात. मायक्रो ऑर्गॅनिझम्स लाईक अझोटोबॅक्टर्स आर प्रेझेंट इन सॉईल. काही सॉईलमध्ये ॲझोटोबॅक्टर्स नावाचे मायक्रो ऑर्गॅनिझम पण असतात. दे अल्सो कन्वर्ट ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन इन टू द नायट्रेट. ते सुद्धा ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन ह्या नायट्रेटमध्ये कन्वर्ट करण्याचं काम करत असतात. दोन आहेत, रायझोबोम्स अँड अझोटोबॅक्टर्स. हे बायोलॉजिकल फिक्सेशन करण्याचं काम करतात. आता ॲटमॉस्फेरिक फिक्सेशन बघा. लाईटनिंग, थंडर ऑकर्स इन द रेनी सीझन. पावसामध्ये विजा चमकतात. दिस causes atmospheric nitrogen and oxygen to react with each other to form nitric oxide. काय होतं, ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन आणि ऑक्सिजन असतो तो काय करतात, एकमेकांसोबत तो रिॲक्शन करतो आणि नायट्रिक ऑक्साईड तयार होतं. NO आपण त्याला म्हणतो. विच इज अगेन ऑक्सिडाइज टू फ्रॉम नायट्रोजन डायऑक्साईड. पुन्हा ते ऑक्सिडाइज होतं आणि त्याच्याने NO2 तयार होतो. त्याला नायट्रोजन डायऑक्साईड म्हणतात. द नायट्रोजन डायऑक्साईड डिझॉल्व इन द रेन वॉटर. पावसाचं पाणी ज्यावेळेस पडतं त्यावेळेस नायट्रोजन डायऑक्साईड हा पाण्यामध्ये विरघळतो. अँड इट कन्वर्ट इन टू द नायट्रिक ॲसिड. तो नायट्रिक ॲसिडमध्ये कन्वर्ट होतो. त्यालाच आपण HNO3 म्हणत असतो. विच गेट्स ॲडेड टू द सॉईल अलॉंग विथ द रेन वॉटर. आणि तो पुन्हा पाण्यामध्ये विरघळतो, रेन वॉटरमध्ये विरघळतो. दिस ॲसिड रिॲक्ट विथ डिफरंट मिनरल्स इन द सॉईल अँड कन्वर्ट इन टू सॉल्ट. आणि हे ॲसिड काय करतं, वेगवेगळ्या मिनरल्समध्ये रिॲक्शन होते त्याची आणि सॉईलमध्ये ते मिक्स होतं आणि ते सॉल्टमध्ये कन्वर्ट होतं. प्लांट यूज दिस नायट्रोजन सॉल्ट फॉर देअर ग्रोथ. आणि प्लांट हे नायट्रोजन सॉल्टला त्यांच्या ग्रोथसाठी वापरत असतात. पुढचा पार्ट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.